नमस्कार मित्रांनो, कंटाळा आला ना लॉकडाऊनचा? लॉकडाऊनच्या काळात घरातल्या स्त्रियांना जरा आराम देत आपण पुरुष मंडळी एक छानशी सिंपल साधी रेसिपी बनवणार आहोत। भाजीवाल्याकडून 2-3 कॅप्सिकम म्हणजे ढबू मिरची घेऊन ये। रसरशीत आणि फ्रेश असली पाहिजे, जुनी नको, तरच तो करकरीतपणा तुम्हाला दातामध्ये येतो। आता त्या कॅप्सिकमचे बारीक बारीक तुकडे करा। आणि त्यामध्ये ते 2-3 चमचे मायोनीज मस्तपैकी टाकून त्यामध्ये थोडंसं मीठ आणि काळी मिरी टाकून एक चांगलं मिश्रण त्याचं तयार करा। आणि सिंपल ब्रेडमध्ये त्या मिश्रणाला जाम सारखं लावून त्याचे 4 तुकडे करून हे असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व करा। एकदम साधी रेसिपी आहे, अजिबात किचनमध्ये कट्ट्यावर राडा होणार नाही याची काळजी घ्या आणि झाला तरी पटकन साफ पण होईल। सो डोंट वरी, एन्जॉय युअर होम स्टे आणि रेसिपी मात्र नक्की बनवा।